नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे। आजही मी एक तुमच्यासाठी वेगळा केक घेऊन आले आहे, तो म्हणजे मँगो चीज केक। या केकला आपल्याला शिजवायची गरज नाहीये किंवा कोणतंही जिलेटिन अगर पावडर वापरायची गरज नाहीये। तर तो कसा बनवायचा ते आता आपण पाहूया। केकचा बेस बनवण्यासाठी इथे मी एक मीडियम साइजचा पुडा घेतलाय मारी बिस्किटचा। मारे बिस्किट ऐवजी तुम्ही जे डायजेस्टिव्ह बिस्किट्स असतात ते पण वापरू शकता। आता हे मिक्सरला लावून मी ह्याची पूड करून घेणार आहे। तर इथे बिस्किट मी सगळे बारीक करून घेतले पूड। आता एका भांड्यामध्ये काढून घेते। त्याच्यामध्ये 2-3 चमचे व्हॅनिला एसेन्स घालायचं आहे। 2-3 थेंब व्हॅनिला एसेन्स घातलाय। अर्धी वाटी बटर घेतलंय, ते बटर आता त्याच्यामध्ये मिक्स करून घेते मी। बिस्किटचा चुरा आता हा आपला सगळा मळून झालेला आहे। आता मी काय करणार आहे, आपल्याला केक साठी ना अशी रिंग लागेल एक। आपलं जे नॉर्मल केकचं भांडं असतं ते लागत नाही। इथे हे मी जे घरात होतं माझ्याकडे त्याचाच वापर करणार आहे। तुमच्याकडे कोणती रिंग असेल केकची स्पेशल तर तीही तुम्ही वापरू शकता। आता इथे मी एक केक बोर्ड घेतलाय आणि केक बोर्ड वरती ही जी रिंग आहे ती ठेवून देते आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे बिस्किटाचं जे आपण मिश्रण तयार केलंय ते आपण खाली सेट करून घेऊया। ते सगळं मिश्रण मी खाली सेट करून घेतलंय आणि असं वाटीचाही वापर करू शकता तुम्ही। पूर्ण बेस असं प्लेन करायचं आपल्याला त्याच्यासाठी। आणि आता हा 15 ते 20 मिनिटं आपण फ्रीज मध्ये सेट करायला ठेवू। चीज केकचं क्रीम बनवण्यासाठी मी इथे एका बाउल मध्ये एक वाटी व्हिप क्रीम घेतलेला आहे। तर व्हिप क्रीम आपण आता फेटून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे प्रोसेस काय करणार आहे, एका भांड्यामध्ये मोठ्या भांड्यामध्ये मी बर्फ घेतलाय आणि त्याच्यामध्ये हे भांडं ठेवणार आहे। माझ्याकडे इथे हा ब्लेंडर आहे, त्या ब्लेंडरने मी आता हे क्रीम व्हिप करून घेणार आहे। क्रीम व्हिप करताना नेहमी काळजी घ्यायची, ते कधीही डायरेक्ट व्हिप करायला घ्यायचं नाहीये। त्याच्या अगोदर तुम्हाला खाली असे बर्फाचे खडे ठेवायचे आणि मग त्यामध्ये व्हिप क्रीमचं जे भांडं आहे ते ठेवायचं आणि मग तुम्ही क्रीम बीट करायला घ्यायचं। इथे मी क्रीम व्हिप करून घेतलेली आहे। आता आपल्याला ह्याच्यामध्ये चीज ऍड करायचं आहे, तर त्याची प्रोसेस काय आहे ती पण दाखवते। मी इथे चीज क्रीम घेतलेलं आहे। तुम्ही कोणत्याही तुमच्या ब्रँड प्रमाणे तुम्हाला जे मिळेल लोकल मार्केटमध्ये ते तुम्ही घेऊ शकता किंवा ह्याची लिंक मी तुम्हाला अमेझॉनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथूनही तुम्ही खरेदी करू शकता। आता त्यातला मी अर्ध चीज क्रीम काढून घेतलंय। आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे साखर घालून घेते। पिठी साखर वापरायची ह्याच्यामध्ये आणि हे मिक्स करून घेऊया। आता हे चीज आणि पिठी साखर मी फेटून घेतलेलं आहे। साधारण अशी कन्सिस्टन्सी हवी, एवढं पातळ करून घ्यायचंय। आता ही जी आपली तयार झालेली व्हिप क्रीम आहे त्याच्यामध्ये मी घालते आणि हे पण मी 2 ते 3 मिनिट मी परत व्हिप करून घेणार आहे। 2-4 चमचे मी मँगोचा पल्प घेतलेला आहे, तोही मी आता व्हिप क्रीम मध्ये टाकून तो पण फेटून घेणार आहे। अशा प्रकारे आपली ही चीज क्रीम तयार आहे। तर आता मी काय करते, हा जो मगाशी सेट करून घेतलेला बेस आहे तो घेतलाय आणि त्याच्या बाजूला मी असं बटर पेपर लावलाय। बटर पेपर लावल्याने काय होतं, जेव्हा तुम्ही ही बाजूची रिंग काढाल तेव्हा तो सहज बऱ्याचदा चिकटतो त्या रिंगला आणि त्या रिंगला चिकटल्यामुळे काय होतं की तुमचा केकचा शेप बिघडेल। तर त्यासाठी तुम्ही हे असे बटर पेपर लावून घ्यायचे, म्हणजे काढताना तुम्हाला त्रास नाही होणार।
आता ही जी तयार केलेली क्रीम आहे ती मी ह्याच्यामध्ये घालते. आणि सगळीकडे ती पसरवून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी हे सगळं सेट करून घेतलेलं आहे. एक लेवल करायची आहे आणि लेवल झाल्यानंतर हा कमीत कमी 4 ते 5 तास तरी फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचा आहे आपल्याला. 4 ते 5 तासानंतर आपला केक सेट झालाय. आता आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. तर डेकोरेशनसाठी मी काय प्रोसेस आहे ती दाखवते. डेकोरेशनसाठी मी आंबे घेणार आहे आणि आंब्याचं आपण वरची साल काढून घेणार आहोत. आंबा मी आता सगळ्या बाजूने पील करून घेतलाय. आता काय करणार आहे, कापताना शेप कसं कापायचा तो दाखवते. असा शेप कापायचा आपल्याला. तर दोन्ही बाजूचा मी शेप कापून घेते आणि शेप कापल्यानंतर आपल्याला साधारण त्याचे असे पातळ तुकडे करून घ्यायचे आहेत ह्या भागापासून. तर मी आता सगळे तुकडे करून घेते आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. मी आता हे 2 आंब्यांचे काप करून घेतलेले आहेत. आता मी फ्रीजमधून केक काढून घेतलाय. केक सेट झालेला आहे आपला. आता काय करायचंय, ही जी बाजूची रिंग आहे ही रिंग ती अलगद काढायची आहे वरती. हे बघा सहज निघाली पूर्ण. आणि हे जे कागद आहेत, जे बटर पेपर लावले आपण, ते पण काढून घेऊया. बघू शकता कागद लावल्यामुळे बघू शकता क्रीम आपलं कागदाला लागलंय आणि त्यामुळे व्यवस्थित निघालाय केक आपला. जर डायरेक्ट रिंगचा वापर केला असता तर बटरला खूप सारं क्रीम आपल्या त्या रिंगला लागून केक बिघडण्याची शक्यता झाली असती. तर आता काय करते, मी लेवल एकसारखी करून घेते स्पॅटुलाने. स्पॅटुलाच्या ऐवजी तुम्ही उलाटण्याचा वापर पण करू शकता. केक आणि छान आपला सेट झालाय. ओके, आता ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता 2 थर दिसत आहेत. जो आपला खाली बेस केला होता तो आणि हे वरती चीज क्रीमचं. हे जे स्लाइस केलेले आहेत आपण त्या अशा ठेवायच्या आहेत. आता सगळे मी स्लाइस लावून घेतलेत. आता मध्ये सेंटरला आपल्याला फुलाचा शेप द्यायचा आहे. त्यासाठी काय करते, मी ही एक स्लाइस घेतली आहे आणि ही अशी फोल्ड करणार आहे आणि फोल्ड करून ती मध्ये ठेवते. अशाच 2-3 त्याच्यामध्ये ठेवून देणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यावरती वेगळी कोणती डिझाईन पण करू शकता. ह्याला साईडून डेकोरेशन करत नाहीत, कारण हे जे आपले साईडचे जे थर आहेत ते दिसले पाहिजेत. त्यामुळे आपण साईडून जसं आयसिंग केक असतात तसे ह्याला डेकोरेशन्स करत नाहीत. तुम्हाला वरतून तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेशन करू शकता. मँगोचा जाम असेल तो करून टाकू शकता. मँगोचा सिरप तुम्ही टाकू शकता. आणि अशा प्रकारे हा आपला मँगो चीज केक तयार झालाय. आजची ही केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.